गोकुळ सोबत गोकुल। जुन्या मुंबई गोवा महामार्गावर इंसुली कोंडवाडा इथं कदंबा आणि कार यांच्यात समोरासमोर अपघात झाला। अपघातात कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं। पणजी बेळगाव कदंबा इंसुली कोंडवाडा येथील वळणावर आली असता इथून समोरून येणाऱ्या बेळगाव येथील कारनं कदंबाला समोरून धडक दिली। सुदैवानं कारमधील प्रवाशांना दुखापत झालेली नाहीये। अपघातामुळे महामार्गाच्या दोन्ही बाजूने वाहनांच्या रांगा लागल्या होत्या। बांदा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्याचं काम सुरू आहे।